दोघेही आई आणि वडील पोलीस खात्यातले. म्हणजे आई एसीपी म्हणून रिटायर झाली, वडील डीसीपी म्हणून. या पांडू या शब्दाला मी कशी प्रतिक्रिया द्यावी हेच कधी कळालं नाही हो. म्हणजे जन्मानंतर माझ्या तोंडातून पहिले शब्द होते जाऊ द्या ना साहेब. हे बघा, आता लहानपणी आपल्याला परीक्षेचे मार्क भेटायचे आणि आपल्या सर्वांचीच फाटायची. आता काय खोटं बोलण्यात अर्थ नाही. आता तुम्हाला का भीती वाटायची की बाबा घरी गेलो तर मार्क दाखवले म्हणजे शिव्या घालतील किंवा लाता आणतील? मला भीती वाटायची की सरळ, कारण अहो न्यूज मध्ये बघत होतो फेक एन्काउंटर वगैरे, काय सांगू नाही शकत ना. माझ्या घरी ना माझ्या आई वडिलांसोबत कधी कन्व्हर्सेशन झालेच नाहीत, नेहमीच इंटरॉगेशन. म्हणजे अहो आता बघा, तुम्ही जर बाहेर जाताय, आई वडील काय विचारतात की हे पैसे घेतलेस का रे, मोबाईल चार्ज आहे का? माझे वडील खिशे तपासायला चालू करतात. आणि बघा, आळशीपणा कळतो हा, पण हा कुठल्या लेवलचा आळशीपणा आहे की स्वतःच्याच पोरात शोधतोयस तू पाब्लो एस्कोबार. पण खरं सांगू तर मी असं विलन सारखं दर्शवतो त्यांना, तसं नाही आहे. म्हणजे मला वाटलेलं कामात येईल हे सगळं कधीतरी, वाटलेलं. आता बघा, लहानपणी मी SSC शाळेतला, इंग्रजी माध्यम SSC शाळा. आणि खरं सांगू तर SSC शाळेतल्या पोरांना माहिती नाही आहे की पोरांवर हात उगारणं हा गुन्हा आहे. मला माहिती होतं. आणि 9वी 10वीतला माज माहिती आहे ना तुम्हाला, म्हणजे फुकटचा माज असतो तो. काही गरज नसते, तू काही उपटले नाहीये तरी माज. आणि तसंच क्लासरूम मध्ये मस्ती करत होतो, उगाच खडू वगैरे फेकतोय, आणि आली टीचर आत, आली आणि सर्वांसमोर एक कानाखाली वाजून दिली तिने. आता नॉर्मली पोरांची रिॲक्शन काय असते, अरे सॉरी चूक झाली, माज. माझी रिॲक्शन होती, काय केलंस तू, काय तू बघ. दुसऱ्या दिवशी प्रिन्सिपल मॅडमच्या कॅबिन मध्ये, प्रिन्सिपल मॅडम, टीचर, मी, आई आणि वडील, दोघेही युनिफॉर्म मध्ये. बेस्ट. म्हणजे खुर्चीत बसायला गेले, खुर्ची अशी छोटी होती म्हणून बंदुका काढून टेबलावर. आणि मी खुश कोपऱ्यात, म्हणजे आता तर डन आहे डूड. वडिलांनी आणि आईनी काहीच सांगितलं नाही. आधी 2 मिनिटं नुसतं गप्प. प्रिन्सिपल बंदुकांकडे बघते, त्यांच्याकडे बंदुकांकडे बघते. शेवटी माझ्या वडिलांनी टीचरकडे बघितलं आणि विचारलं, कसं मारलंस का माझ्या पोराला? हा, एकदाच, म्हणजे असं लागलंही नाही हो. म्हणजे असं नुसतं शिकवायला, असं म्हणजे नाही, बंद झालं ना आता, म्हणजे आता बंद आहे, आता काय नाही. कसं मारलंस माझ्या पोराला? वडिलांनी तिच्याकडे बघितलं, नंतर प्रिन्सिपलकडे बघितलं आणि म्हणाले, बस ह्याच्यासाठी बोलवलं इथे? अहो बेल्ट काय पॅन्ट वरती ठेवण्यासाठी वापरा ना कधी. म्हणजे त्या दिवसापासून मी शाळेला गेलो ना, प्रिन्सिपल यायचे, हे बाळा काय सगळं व्यवस्थित आहे ना, म्हणजे सगळं काय. घरी भांडण होतात ना, तर मी तिला अजूनही कॉल करतो की प्लीज प्लीज या ना, वाचवा ना जरा, काय सांगू नाही शकत. आता बघा, आई वडील असं आहे आणि आपलं जगच असं आहे ना, म्हणून मित्र हवे असतात, हो की नाही? मित्र हवे असतात, पण कधी कधी ना नकोशे पण वाटतात. म्हणजे तुम्हाला उदाहरणार्थ देतो, मी मित्राच्या घरी गेलो आणि तो म्हणजे असं थोडं त्याचे चाळे असतात, म्हणजे असं उगतचं, म्हणजे सेल्फ मेडिकेशन वगैरे. आपल्याला पटत नाही ते, पण तो करतो. त्या घरी गेलो भेटायला आणि तो जस्टिस लीग बघत होता. ती जस्टिस लीग भन्नाट बकवास मूवी आहे, नका बघू.
वेस्ट आहे वेस्ट. पण तरी मूवी बघत होतो आणि त्याच्यात ना तो सीन बघता बघता मला काय विचारतो माहिती आहे का, हे गौरव, जर का बॅटमॅन आणि शक्तिमान मध्ये फाईट झाली तर कोण जिंकेल रे? अरे काय फुकट बसलास तू म्हणजे. हा, पण रूम मध्ये मी पण 5 मिनिटं बसलेलो म्हणून कॉन्टॅक्ट आहे थोडंफार. आता मी काय, आवडलं नाही मला, आवडलं नाही, पण आता इन्व्हेस्टेड आहे ना बाबा, आता या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल म्हणजे. म्हणून मी बोललो, हे बघ अमेरिकेत गॉथम मध्ये फाईट झाली ना तर बॅटमॅन जिंकला का? कारण अल्फ्रेड आहे, लुशियस फॉक्स आहे, कोण नाही तरी सुपरमॅन येऊन करेल मदत. पण जर का मुंबईत फाईट झाली तर शक्तिमान विन्स. हा म्हणजे काय प्रश्नच नाही. चायला काय म्हणजे काय करायचं शक्तिमानला, त्याला टोल करून गेला म्हणजे गायब. बॅटमॅन काय उपटू शकतो मुंबईत काय? हा, तो आता मोठा रणगाडा नाही काढू शकत तो, कारण ट्रॅफिक एवढी आहे चायला, गल्ल्या एवढ्या छोट्या आहेत. म्हणजे दर एक टर्निंगला ना रॉबिनला उतरावं लागेल, म्हणजे येऊ दे रे मागे, येऊ दे येऊ दे.